हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश। मी आज एक नवीन गोधडी मला शिवायला आलेली आहे। तर मी आज एक नवीन गोधडी भरून शिवणार आहे। पूर्ण व्हिडिओ त्या गोधडीचा मी आज बनवणार आहे। तर चला बघूयात आपल्याला कस्टमरनी किती साड्या दिलेल्या आहेत गोधडी शिवायसाठी। तर चला आपण आता साड्या मोजूयात की आपल्याला किती साड्या दिलेल्या आहेत गोधडीमध्ये टाकायसाठी। तर हे बघा, ही एक साडी, बघा एक झाल्यानंतर ही दुसरी साडी आहे, ही तिसरी साडी, ही 4 साडी, ही 5 साडी, 6, 7 आणि ही एक झाली 8 आणि एक झाली 9 आणि एक झाली ही 10। तर ह्या 10 साड्या झाल्या आणि खालीवर लावायसाठी या 2 साड्या दिलेल्या आहेत। म्हणजे 11-12 साड्यांची मी गोधडी आज बनवणार आहे। खालीवर जी साडी लावतो आपण त्याला कस्टमर आपल्याला अशी गाठ बांधून देतात। या 2 साड्या आपल्याला खालीवर लावायची आहे आणि ह्या 10 साड्या आतमध्ये टाकायच्या आहेत। तर चला मी आता ह्या गोधडीला, ह्या साड्यांना जे काही लेस असतील, खडे असतील ते सगळे काढून घेतो। तर हे बघा, जे साडीला लेस होते, फॉल होते किंवा खडे होते ते मी आता काढून घेतलेले आहेत याप्रमाणे। आता आपल्याला आतमध्ये टाकायसाठी 10 साड्या दिलेल्या आहेत आणि खालीवर टाकायसाठी 2 साड्या दिलेल्या आहेत। या दोन्ही साड्या पण नवीन आहेत। तर मग चला आता मी गोधडी भरायला सुरुवात करतो। तर हे बघा, आपल्याला आतमध्ये टाकायचे आहेत त्या ह्या 10 साड्या आहेत आणि हे खालीवर लावायच्या ह्या 2 साड्या आहेत। तर आता ह्या साड्यांना, ज्या आतमध्ये साड्या आपण ज्या टाकणार आहोत त्यांना आपण आता 2 फोल्ड करून घेणार आहोत। म्हणजे 2-2 साड्यांना एकदा शिलाई मारून घेणार आहोत मधोमध। तर चला बघा आता मी कशा पद्धतीने शिलाई मारत आहे ते। याप्रमाणे आपल्याला शिलाई आता मधोमध शिलाई मारून घ्यायची आहेत। ह्या 2 साड्या मी जोडलेल्या आहेत। फोल्ड करून साडे असे मधोमध टिपा आता मी मारून घेणार आहे। तर हे बघा, याप्रमाणे मी मधोमध टिप मारून घेतलेली आहेत। अशा 2 साड्या अटॅच करून घेतलेल्या आहेत मधोमध फोल्ड करून। तर आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवतो की ही कसं दिसत आहे ते मध्ये टिप मारल्यानंतर। तर हे बघा, आपण 2 साड्या जोडल्यानंतर हा असा आपल्याला पदर बनवून घ्यायचा आहे। तर याप्रमाणे आपले जे काही बाकीच्या साड्या आहेत त्या पण अशा ह्या पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत। तर याप्रमाणे ज्या आतमध्ये 10 साड्या टाकायच्या होत्या त्यांना आपण आता पूर्णपणे फोल्ड करून टिप मारून घेतलेली आहेत। यांचे 10 साड्यांचे 5 पदर तयार झालेले आहेत। आता जे काही आपले खालीवर लावायचे होते साड्या, त्या साड्यांना आपण फोल्ड करून टिप मारून घेणार आहोत। तर चला मग आता हे जे खालीवरच्या ज्या साड्या आहेत त्यांना फोल्ड करून मी टिप मारून घेतो। तर हे बघा, आपण जी वर पदर लावणार होतो त्याला टिप मारून घेतलेली आहे। टिप मारताना ही उलटी साडी करून टिप मारायची अशी, म्हणजे जोडताना ती उलटी बाजू आतमध्ये जाईल आणि सरळ बाजू बाहेरून येईल अशी। आणि हा जो फोल्ड भाग आहे तो कापून घ्यायचा वरच्या पदरचा, कारण ही सिंगल साडी आहे।
त्यामुळे. आणि टीप मारताना वरच्या पदरला 2 टीप मारायचे असतात. तर हे बघा, जे आतमध्ये 10 साड्या होत्या त्या पण आपण जोडून घेतलेल्या आहेत. जी खाली वर साडी लावायची होती ती पण आपण जोडून घेतलेली आहे. तर चला मग आता मी ही जे साड्या आहेत ते गोधडी भरतो. आता गोधडी भरताना पहिल्यांदा आपल्याला जी खाली साडी लावणार आहोत, खालीवर साडी लावणार आहोत, ती साडी आपल्याला पहिल्यांदा ठेवायची असते. त्याच्यानंतर मग त्या 10 साड्या ठेवायच्या आणि त्याच्यावर मग परत जी वर लावायची साडी ती ठेवायची असते. तर चला मी आता सुरुवात करतो गोधडी भरायला. तर हे बघा, जी पहिल्यांदा आपण खाली साडी लावणार आहोत, खाली आणि वर, त्यातली एक साडी आपल्याला पहिल्यांदा ठेवायची आहे. ती साडी ठेवल्यानंतर बाकीचे जे पदर बनवले होते आपण 5, म्हणजे 10 साड्यांचे पदर बनवले होते 5, ते 5 पदर आपल्याला आतमध्ये ठेवायचे आहेत. बघा, हा एक पहिली साडी ठेवली आपण वर लावायची, नंतर हा एक पदर टाकला, नंतर हे 8 टाकायचे, दुसरा पदर टाकला, हा तिसरा पदर, हा चौथा पदर आहे आणि हा 5वा पदर. आणि शेवटला जी साडी राहिली आपली वर लावायची ती वर सगळ्यात शेवटला वरचा पदर आपण टाकत आहोत. खालचा आणि वरचा पदर टाकताना सरळ बाजू त्यांची बाहेर गेली या पद्धतीने टाकायचं आहे आणि उलटी बाजू आतमध्ये जायला पाहिजे या पद्धतीने. तर चला मग आता आपण ह्याला ही सरळ बाजू, उभी बाजूला पहिल्यांदा टीप मारून घेऊयात. टीप मारायच्या अगोदर पहिल्यांदा सगळ्या साड्या मोजून घ्यायच्यात. टीप मारताना पण एक पण साडी आतमध्ये सुटायला नाही पाहिजे. ह्या हिशोबाने पूर्ण साड्या मोजून आपल्याला टिपं मारायच्या असतात. तर चला मी आता ह्या उभ्या साईडला पहिल्यांदा टीप मारून घेतो. तर हे बघा, ही उभी साईड आहे. या उभ्या साईडला साड्या मोजून, साड्या जे 12 साड्या आहेत आपल्या 12 साड्या मोजून बरोबर अशी ही उभ्या साईडने टीप मारायची आहे. तर चला आता मी या साईडला पूर्ण टीप मारून घेतो. तर हे बघा, उभ्या साईडला आपण पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. आता मी आडव्या साईडला टीप मारणार आहे. तर हे बघा, आडव्या साईडला पण आपल्याला असं पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. साडी एक पण आतमध्ये सुटायला नाही पाहिजे. त्या हिशोबाने साडी पूर्णपणे पकडायची. आपल्याला आतमध्ये गेली तर साडी तर ती गोळा होते आतमध्ये, म्हणून. हे बघा, आता आपली आडवी साईडला पण टीप मारून झालेली आहे. तर आपण आता पूर्ण गोधडीला ज्यावेळेस टीप मारतो आडव्या साईडनेच चालू करतो. आडव्या साईडने जास्त साड्या आतमध्ये वळत नाही, त्याच्यामुळे आडव्या साईडनेच टिपं मारतो. तर चला मी आता टिपं मारायला चालू करतो.
तर हे बघा, याप्रमाणे आपल्याला आडव्या टिपा मारायला चालू करायचे आहेत. रेषा एकदम सरळ यायला पाहिजे. याप्रमाणे मी आता पूर्ण गोधडीला अशा आडव्या टिपा मारून घेतो. तर हे बघा, आता आपले पूर्ण आडवे टिप मारून झालेले आहेत. याप्रमाणे आता जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो आता आपण कट करून टाकणार आहोत. तर हे बघा, उभ्या साईडने आपण पूर्ण टिप मारलेले आहेत. तर ही गोधडी अशी दिसत आहे. खूप सुंदर लुक आहे या गोधडीचा. तर आता जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो आता आपण कट करून टाकू. त्यासाठी आपल्याला फोल्ड करावा लागेल. तर हे बघा, याप्रमाणे आपण फोल्ड केलेले आहे आणि जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो आपला कट करून टाकायचा आता याप्रमाणे. हे उभ्या साईडने आपण फोल्ड केलं होतं. आता आडव्या साईडने परत फोल्ड करायचे. परत जर काही जास्त भाग असेल तो पण परत कट करून टाकायचा. या आडव्या साईडला पण असं काही जास्त भाग असेल तो कापून टाकायचा. तर हे बघा, आता पूर्ण आपल्या जो एक्स्ट्रा भाग होता पूर्ण कट करून झालेला आहे. आता मी ह्याला उभ्या टिप मारायला चालू करणार आहे. उभ्या टिपमध्ये आपल्याला 2, 2.5, 3 इंचापर्यंत 2, 2.5 इंचाचा बॉक्स आपल्याला बनवायचा आहे. याप्रमाणे आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. आता हे जवळजवळ 2, 2.5 इंचाचा बॉक्स आहे. असं आपल्याला पूर्ण गोधडीला आता आडव्या टिपा मारून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आता याप्रमाणे आपले पूर्ण बॉक्स काढून झालेले आहेत गोधडीला. हे बघा, उभे आणि आडवी टिप मारल्यानंतर गोधडी आपली अशी दिसत आहे. खूप मोठी गोधडी झाली आहे. 7.5-8 फूट लांबीला आहे आणि जवळजवळ 6-6.5 फूट रुंदीला आहे. तिला आता बॉर्डर लावायचा आहे आपल्याला. तरी ऑरेंज कलरची आता आपण पट्टी लावणार आहोत. पट्टी लावताना गोधडीला पहिल्यांदा उलटी ठेवायची आहे. नंतर मग पलटी मारली की सरळ साईडने त्याला टिप मारायची आहे. तर पट्टी लावायसाठी ही ऑरेंज कलरची पट्टी घेतलेली आहे. ही कमीत कमी 6 ते 7 इंचाची पट्टी आहे. तर या पट्टीला याप्रमाणे ठेवायचं आहे आणि जेवढ्या इंचाची आपल्याला पट्टी बॉर्डर बनवायची आहे त्या हिशोबाने शिलाई मारायची आहे या पद्धतीने. याप्रमाणे दुमडून घ्यायची पट्टीला, अशी फोल्ड करायची आणि पहिली जिथं शिलाई आली तिच्यावरच शिलाई मारायला आली पाहिजे या हिशोबाने दुमडून घ्यायची आहे. इथे एक शिलाई मारलेली आहे. आता आपण याच्या बाजूला अजून एक मारायची आणि अजून एक इथं मारायची. त्याच्यामुळे काय होतं, आपली जी बॉर्डर आहे ती कडक होते. याप्रमाणे टीप मारायची आपल्याला. त्याच्यामुळे काय होतं की आपली बॉर्डर ही कडक झाली एकदम आणि दिसायला पण चांगली दिसते. याप्रमाणे आपल्याला चारी बॉर्डरला पट्टी लावून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली आता पट्टी लावून झालेली आहे. पूर्ण गोधडीला चारी साईडला आपण या पद्धतीने पट्टी लावून घेतली आहे. बघा किती सुंदर लुक आला आहे गोधडीला. खूप छान दिसत आहे गोधडी ही.
ही पुढची बाजू आहे गोधडीची. बॉक्स पण खूप मस्त काढलेत. गोधडीची ही दुसरी बाजू आहे बघा. ही गोधडी खूप मोठी झाली आहे. ही जवळजवळ 7.5 फूट 8 फुटापर्यंत लांबीला आहे. 6.5 फूट रुंदीला आहे. अशा पद्धतीने माझी गोधडी शिवून आता पूर्ण झालेली आहे. तर आपल्याला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही गोधडी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.